नागपूर मध्ये सध्या पारा घसरलाय. नागपूरचा पारा 13.2 अंश सेल्सिअस वर नोंदवण्यात आलाय. गेल्या 24 तासात 1.2 अंश सेल्सिअसनं तापमान खाली आलंय. तर विदर्भातील सर्वात कमी तापमानाची नोंद ही गोंदियामध्ये करण्यात आली आहे. गोंदियामध्ये तापमान 12.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलंय आणि गुलाबी थंडीमुळे ग्रामीण भागात शेकोट्या पेटू लागले असून नागरिकांनी या शेकोटीचा सुद्धा आधार घेतलाय. वाशिम जिल्ह्यात सुद्धा गेल्या 2 दिवसापासून थंडीचा कडाका वाढलाय. अनेक ठिकाणी पारा 16 ते 17 अंशांपर्यंत खाली घसरलाय. थंडीचा कडाका वाढलाय त्यामुळे ग्रामीण भागात नागरिक आता शेकोटीचा आधार घेत आहेत. पुण्यातील शहर आणि उपनगरामध्ये तापमानाचा पारा चांगलाच घसरलाय. बुधवारी 11.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. शहरासह विविध उपनगरांमध्ये सुद्धा थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय. अरबी समुद्रात निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र तसंच उत्तर पूर्वेकडील वाऱ्याचा दाब वाढलाय त्यामुळे राज्यातील किमान तापमानात आता घट जाणवतीय. वानखेडेंविरोधात कागदपत्र सादर करण्यापूर्वी त्यांची सत्यता तपासली होती का असा प्रश्न आता मुंबई हायकोर्टानं नवाब मलिकांना विचारलाय. एवढंच नाही तर या प्रकरणी न्यायमूर्ती माधव जामदार यांनी मलिक यांना शुक्रवारपर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश सुद्धा दिले. नवाब मलिकांच्या आरोपांवर आज भाजप नेते हाजी अराफत शेख उत्तर देणार आहेत. मलिकांनी बनावट नोटांच्या प्रकरणामध्ये फडणवीसांवर आरोप करताना हाजी अराफत शेख यांचं सुद्धा नाव घेतलं होतं. त्यामुळे कुर्ल्यातला चरस मलिक कोण, अंडरवर्ल्डशी कोणाचे संबंध आहेत, कोण कुठं कुठं जमिनी खरेदी करतो याचं सत्य उलगडणार असल्याचं हाजी अराफत खान शेख यांनी म्हटलेलं आहे. जळगाव शहरातील श्री सिद्धी व्यंकटेश देवस्थानात लाभपाचम निमित्त व्यंकटेश भगवान यांना विविध प्रकारच्या 1008 व्यंजनांचा महाप्रसाद चढवण्यात आलाय. देवस्थानातील हॉलमध्ये आकर्षक पद्धतीनं गोलाकार सजावट करून व्यंजनांची मांडणी करण्यात आली तसंच सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथच्या आयुध निर्माणातील मशीन टूल प्रोटोटाईप फॅक्टरीनं या गन तयार केलेल्या आहेत. इजिप्तमध्ये सैनिकी प्रशिक्षणासाठी या गन्सचा वापर होणार आहे. तब्बल 1300 मीटर अंतरावरील लक्ष्याचा अचूक वेध घेण्याची क्षमता या गन्समध्ये आहे. अवघ्या 4 महिन्यात या 2 बंदुकांची निर्मिती करण्यात आली आहे. निफाड तालुक्यातील पिंपळगाव वसवंत शहरातील बँक ऑफ इंडियाच्या ग्राहक सेवा केंद्रातून एका भामट्यानं सुट्टे पैसे मागण्याचा बहाना करून 10,000 रुपये लांबवले. ही सर्व चोरी सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सदर इसमाविरुद्ध ग्राहक सेवा केंद्राच्या महिला कर्मचाऱ्यानं पिंपळगाव वसवंत पोलीस ठाण्यात फिर्याद केली आहे. सोलापुरामध्ये घरगुती गॅस टाक्यांचा काळाबाजार सुरू असल्याचं समोर आलंय. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या प्रकरणामध्ये 8 जणांना अटक केली. त्यांच्याकडून 8,41,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सिलेंडरचा दिवाळीमध्ये तुटवडा व्हावा या उद्देशानं अवैधरित्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गॅस सिलेंडरचा साठा करण्यात आला होता. राष्ट्रीय कुस्तीपटू निशा दहियाच्या हत्येची बातमी खोटी असल्याचं निशानंच व्हिडिओद्वारे समोर आणलेलं आहे. हलालपूर इथल्या सुशील कुमार कुस्ती अकादमीमध्ये निशा दहिया आणि तिच्या भावाची अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडून हत्या केली असं वृत्त समोर आलं होतं. मात्र हे वृत्त खोटं असून निशा नावाच्या ज्युनियर कुस्तीपटूची हत्या झाल्याचं आता समोर आलं. ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघ तब्बल 24 वर्षांनी पाकिस्तानचा दौरा करण्याची शक्यता आहे. मात्र या दौऱ्यादरम्यान अजूनही संभ्रम आहे. ऑस्ट्रेलियाचे काही खेळाडू पाकिस्तानच्या दौऱ्यावर जाणार नाहीत असं ऑस्ट्रेलियाच्या टेस्ट क्रिकेट टीमचा कॅप्टन पेननं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता संभ्रम निर्माण झालाय. पुढच्या वर्षी मार्च एप्रिलमध्ये ऑस्ट्रेलियाचा पाकिस्तानमध्ये दौरा नियोजित आहे. छत्रपतींचा विचार म्हणजे